वेलकम टू मॅथ्स कट्टा माय यूट्यूब चॅनल. स्टँडर्ड 9 मॅथ्स 1 चॅप्टर नंबर 2 रियल नंबर. मुलांनो, आज आपल्याला स्क्वेअर रूट ऑफ निगेटिव्ह नंबर म्हणजे एखाद्या ऋण संख्येचं वर्गमूळ या संदर्भात थोडी माहिती घ्यायची आहे. मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांनी लक्षात घ्या, वर्गमूळ कोणाचं? निगेटिव्ह नंबर्स म्हणजे ऋण संख्येचं वर्गमूळ. इफ स्क्वेअर रूट ऑफ 5 इज इक्वल टू एक्स, इफ स्क्वेअर रूट ऑफ 5 इज इक्वल टू एक्स, then if we take a square on both sides, we will get x square is equal to 5. मुलांनो, वर्गमुळात 5 बरोबर जर x असेल तर आपल्याला वर्गमूळ काढून टाकण्यासाठी दोन्ही बाजूंचा वर्ग करावा लागेल. म्हणजेच वर्गमुळात 5चा वर्ग केल्यावर येईल उत्तर 5 आणि xचा वर्ग म्हणजेच x वर्ग बरोबर 5. याचाच अर्थ एखादी वास्तव संख्या असेल म्हणजे रियल नंबरचा स्क्वेअर इज आयदर पॉझिटिव्ह, इज ऑलवेज पॉझिटिव्ह, इट इज नेव्हर बी निगेटिव्ह. बघा, एक्स ही कोणती संख्या आहे? एक वास्तव संख्या आहे आणि त्या वास्तव संख्येचा जर वर्ग केला आपण तर आपल्याला उत्तर 5 आलेलं आहे. म्हणजेच 5 ही धनसंख्या आहे. म्हणजेच कोणत्याही संख्येचा वर्ग ही नेहमी धनसंख्या येते. वर्ग कधीही ऋण नसतो, हे लक्षात घ्या. पण आपण या ठिकाणी आणखीन एक उदाहरण बघणार आहोत. बघा इथे काय होतं आहे, स्क्वेअर रूट ऑफ -5. बघा काय लिहिलं आहे, वर्गमुळात -5 ह्याचा कंसाचा वर्ग. काय येईल याचं उत्तर? तर वर्ग आणि वर्गमूळ काय होईल? कॅन्सल होईल आणि उत्तर येईल -5. मग -5 हे उत्तर आलेलं आहे. हे कधी स्क्वेअर हा कधीही निगेटिव्ह नसतो, हे आत्ताच आपण बघितलं, बरोबर आहे की नाही? स्क्वेअर इज ऑलवेज पॉझिटिव्ह फॉर एव्हरी स्क्वेअर ऑफ एव्हरी रियल नंबर इज ऑलवेज पॉझिटिव्ह, इट इज नेव्हर निगेटिव्ह, हे आत्ताच आपण बघितलं. पण आता आपल्याला स्क्वेअर कसा मिळाला आहे? ऋण मिळालेला आहे. पण ऋण मिळाला याचा अर्थ ही आतमध्ये असलेली जी संख्या आहे ती रियल नंबर नाही असा त्याचा अर्थ आहे. कारण इथे जर रियल नंबर असता तर आपल्याला आन्सर हे पॉझिटिव्ह मिळालं असतं. लक्षात आलं आहे? म्हणजे स्क्वेअर रूट ऑफ -5 इज नॉट अ रियल नंबर. आत्ता आपण काय बघतोय? स्क्वेअर रूट ऑफ निगेटिव्ह नंबर. बघा, स्क्वेअर रूटच्या साईनमध्ये काय नंबर आहे? निगेटिव्ह नंबर आहे. म्हणजे स्क्वेअर रूट ऑफ निगेटिव्ह नंबर इज नॉट अ रियल नंबर. You know that real numbers are rational or irrational numbers, but here square root of -5 is not a real number. हे महत्त्वाचं लक्षात घ्या. Therefore square root of negative real number is not a real number. हे अत्यंत महत्त्वाचं विधान आहे, हे नीट लक्षात ठेवा. ओके, नेक्स्ट वन, स्क्वेअर रूट ऑफ पॉझिटिव्ह रॅशनल नंबर. आता आपण रूट ऑफ पॉझिटिव्ह रॅशनल नंबर बघतोय. म्हणजेच एखादी जी धनसंख्या आहे त्या धनसंख्येचं, धनपूर्णांक संख्येचं किंवा धनपरिमेय संख्येचं एखादं मूळ, स्क्वेअर रूट म्हणजे वर्गमूळ, घनमूळ वगैरे आपल्याला यांचा अभ्यास रॅशनल नंबरच्या बाबतीत बघायचा आहे. एक्झाम्पल, इफ एक्स स्क्वेअर इज इक्वल टू 2, इफ एक्स स्क्वेअर इज इक्वल टू 2, एक्स स्क्वेअरची किंमत जर 2 असेल तर दोन्ही बाजूंना आपण वर्गमूळ घ्यायचे. टेकिंग स्क्वेअर रूट ऑन बोथ साइड विल गेट एक्स इज इक्वल टू प्लस और मायनस √2, वेअर प्लस √2 अँड मायनस √2 आर बोथ द इररॅशनल नंबर्स. बघा, स्क्वेअर हा एक नंबर आहे आणि जेव्हा आपण स्क्वेअर रूट घेतो तेव्हा त्याचे 2 आन्सर्स येतात, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. मग प्लस √2 आणि मायनस √2 हे कधी पण काय असतात? हे इररॅशनल नंबर्स असतात. हे आपण मागे बघितलेलं आहे. एक पॉझिटिव्ह इररॅशनल नंबर, एक निगेटिव्ह इररॅशनल नंबर. ऑल्सो यू नो दॅट क्यूब रूट ऑफ 7, फोर्थ रूट ऑफ 8, दीज आर ऑल्सो द इररॅशनल नंबर्स. देन स्क्वेअर रूट ऑफ or nth root of any rational number is always a irrational number. बघा, if n is a positive integer, n is a
पॉझिटिव्ह इंटीजर, n ही एक धन पूर्णांक संख्या असेल, x raised to n is equal to a, then if we take nth root on both sides, we'll get x is equal to nth root of a. X is equal to nth root of a. This root may be rational or irrational. This root may be rational or irrational. म्हणजे याचा अर्थ काय होतो मुलांनो? बघा हां, जर आपण nच्या जागेवर 2 घेतला, nच्या जागेवर 2 घेतला आणि nच्या जागेवर जर 2 असेल आणि aच्या जागेवर जर 16 असेल, ओके, तर x raised to 2 is equal to 16. म्हणजेच x is equal to काय? स्क्वेअर रूट ऑफ 16. What is square root of 16? It is 4. Then 4 is a rational number. म्हणजेच त्याचं उत्तर आपलं काय आलं? रॅशनल नंबर. म्हणजे वर्गमूळ 16चं वर्गमूळ हे धन पूर्णांक संख्या म्हणजेच परिमेय संख्या आलेली आहे. म्हणजे 4 ही परिमेय संख्या आहे, हे तुम्ही अभ्यासलं याच्या आधी. आता nच्या जागेवर आपण 3 घेऊया. मग x raised to 3 is equal to 16. मग काय होईल? x is equal to क्यूब रूट ऑफ 16. आणि क्यूब रूट आपल्याला 16चं काढता येतं आहे का? नाही. म्हणजे ती कशी आहे? इररॅशनल नंबर आहे. म्हणजेच आत्ता आपण जे एक्झाम्पल्स बघितले त्याच्यामध्ये आपल्याला 2 प्रकारची उत्तरं मिळाले, रॅशनल आणि इररॅशनल. म्हणून आपण बघतोय की रूट ऑफ अ पॉझिटिव्ह रॅशनल नंबर्स, फक्त आता स्क्वेअर रूट नाही, आता कोणताही रूट ऑफ पॉझिटिव्ह रॅशनल नंबर मे बी रॅशनल ऑर इररॅशनल. समजलं? मग आता ह्या 2 गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे की निगेटिव्ह नंबरचं स्क्वेअर रूट ही रिअल नंबर नसते, ही संख्या ही वास्तव संख्या नसते. तसंच कोणत्याही धन परिमेय संख्येचं वर्गमूळ ही परिमेय किंवा अपरिमेय संख्या येते. इट इज आयदर रॅशनल ऑर इररॅशनल. नाव वी आर गोइंग टू स्टडी द न्यू कन्सेप्ट सर्ड. आपल्याला नवीन संकल्पना शिकायची आहे, त्याला मराठीमध्ये करणी असं म्हणतात. मुलांनो, सर्ड ही संकल्पना किंवा करणी ही संकल्पना सुद्धा सोपी आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना ह्या संकल्पनेमध्ये जरा गोंधळ निर्माण होतो आणि त्यामुळे ते ह्या संकल्पनेला घाबरून त्याचा अभ्यास करत नाही आणि त्यामुळे त्यांचे यात मार्क जाऊ शकतात. त्यामुळे असं काही करायचं नाही. सर्ड, करणी ही संकल्पना अतिशय सोपी आहे. असं धरून तुम्ही अभ्यास केलात तर तुम्हाला ती संकल्पना समजेल. If n is an integer greater than 1, if n is an integer greater than 1 and if a is a positive real number, then nth root of a is x. बघा हां, आपण इथे ह्या समीकरणाच्या रूपात हे मांडणार आहोत. n is an integer greater than 1. n कुठे आहे बघा? घातांकारात आहे. x raised to n is equal to a. ए हा काय आहे? पॉझिटिव्ह रिअल नंबर आहे. ए हा पॉझिटिव्ह रिअल नंबर आहे. मग जर दोन्हीकडे आपण nth रूट घेतलं तर काय येतं बघा? x इज इक्वल टू nth रूट ऑफ ए. nth रूट ऑफ ए इज इक्वल टू x. यामध्ये जर n हा ग्रेटर दॅन 1 असेल, म्हणजे n च्या जागेवर असलेली संख्या ही एकापेक्षा मोठी 2 पासून कोणतीही असू शकते. ए ही कोणतीही पॉझिटिव्ह परिमेय संख्या असेल, पॉझिटिव्ह रॅशनल नंबर असेल आणि त्याचं येणारं पूर्णपणे येणारं उत्तर हे जर इररॅशनल नंबर असेल तर ह्या एक्सला म्हणजेच त्या आलेल्या उत्तराला, इररॅशनल नंबरला आपण सर्ड म्हणणार आहोत. देन एक्स इज कॉल्ड ॲज अ सर्ड. समजलं? म्हणजे बघा इथे n हा ग्रेटर दॅन 1 पाहिजे, हा रॅशनल नंबर पाहिजे आणि येणारं पूर्ण उत्तर काय पाहिजे? इररॅशनल नंबर पाहिजे. n ही धन पूर्णांक संख्या पाहिजे, ए ही परिमेय संख्या असायला हवी आणि पूर्णपणे त्याचं येणारं उत्तर ही अपरिमेय संख्या असायला हवी, तरच त्याला आपण करणी असं म्हणणार आहोत. आपण त्या करणीच्या संदर्भात काही चिन्हांचा अभ्यास करणार आहोत. आता याच्यामध्ये बघा, इन द सर्ड nth सर्ड ए, दिस सिम्बॉल, हा सिम्बॉल जो आहे ना, चिन्ह जे आहे, याला काय म्हणायचं? इट इज कॉल्ड ॲज अ रॅडिकल साईन. दिस साईन इज कॉल्ड ॲज अ रॅडिकल साईन. समजलंय?
मुलांनो, ह्या चिन्हाला कर्णी चिन्ह म्हणतात. मराठी मीडियमच्या मुलांनी लक्षात घ्या, रॅडिकल साईन म्हणजे काय असतं ते कर्णी चिन्ह. याला आपण इथे लिहूया. रॅडिकल साईन म्हणजेच कर्णी चिन्ह. कर्णी चिन्ह समजलं. ऑर्डर ऑफ सर्ड म्हणजे कर्णीची कोटी. एन इज कॉल्ड ॲज अ ऑर्डर ऑफ सर्ड. आणि त्याच्यामध्ये लिहिलेली संख्या जी आहे ए, त्याला रॅडिकँड असं म्हणतात. म्हणजेच त्याला म्हणतात कर्णीस्थ संख्या. ओके. आता याच्यासाठी आपण काही उदाहरणं बघूया. इफ ए इज इक्वल टू 7 अँड एन इज इक्वल टू 3. आपण कर्णीची संख्या कशी लिहिली? nth सर्ड ए. वाचन कसं करायचं त्याचं? nth सर्ड. याला काय म्हणायचं? सर्ड. nth सर्ड ए. हां, एन कुठे लिहिलं आहे बघा. हे जे चिन्ह आहे रॅडिकल साईनचं, ओके, हे कर्णीचं जे चिन्ह आहे त्या कर्णीच्या चिन्हाच्या या त्रिकोणाच्या मध्ये जागेत जी संख्या लिहिलेली आहे तिला आपण एन म्हणजे कर्णीची कोटी असं म्हणणार आहोत. आता ही जी कोटी आहे ती आपण एन किती घेतली आहे? 3. आणि ए म्हणजे इथली संख्या किती घेतली आहे? 7. मग आपण हे कसं लिहिलं बघा, थर्ड सर्ड 7 असं लिहिलं. आता तुम्ही जर इथे नीट विचार केला तर तुम्हाला लक्षात येतं आहे की 3 ही संख्या एकापेक्षा मोठी आहे. 7 ही सुद्धा रॅशनल नंबर आहे. आणि पूर्णपणे आपल्याला ते 7चं घनमूळ काढता येत नाही. म्हणजेच ही इररॅशनल नंबर झाली, अपरिमेय संख्या झाली. आणि म्हणून याला सर्ड असं म्हणतात. इट इज अ सर्ड. जर तुम्हाला ओळखायला सांगितलं की सर्ड आहे किंवा नाही ते ओळखा, तर त्यासाठी तुम्हाला असा विचार करायचा आहे. एक्झाम्पल इज स्टेट विच ऑफ द फॉलोइंग आर सर्ड अँड जस्टिफाय युअर आन्सर. म्हणजेच खालीपैकी कोणत्या कर्णी आहेत ते सकारण लिहा. फर्स्ट एक्झाम्पल, थर्ड सर्ड 51. थर्ड सर्ड 51 ही कर्णी आहे का? सर्ड आहे का? तर कसं विचार करायचं बघा. पहिल्यांदा 3 बघायचा. 3 इज ग्रेटर दॅन 1. नंतर बघायचा 51 म्हणजे आतमधली संख्या. 51 इज अ रॅशनल नंबर. पहिल्या दोन्ही अटी कंप्लीट झालेल्या आहेत. तिसरी अट काय? तर कंप्लीट पूर्ण याचं उत्तर काढता येतं का? म्हणजे ती रॅशनल आहे की इररॅशनल आहे कळणार आहे. ओके. मग क्यूब रूट ऑफ 51. 51 हे कुणाचंही घन नाही, कोणाचाही क्यूब नाही. आणि म्हणून याचं उत्तर आपल्याला काढता येणार नाही. म्हणजे हा काय झाला? इररॅशनल नंबर झाला. आणि म्हणून ही काय आहे? थर्ड सर्ड 51 इज अ सर्ड. मग याचं उत्तर लिहिताना कसं लिहायचं? थर्ड सर्ड 51 इज अ सर्ड बिकॉज 3 इज अ पॉझिटिव्ह इंटीजर, 51 is a rational number and third surd 51 is a irrational number. Therefore, third surd 51 is a surd. Next one, fourth root of 16. काय लिहिलं आपण? फोर्थ रूट ऑफ 16. आता तुम्ही जर याचा इथे नीट विचार केला तर 4 इज अ ग्रेटर दॅन 1. एन म्हणजे ग्रेटर दॅन 1 पाहिजे. 16 इज अ रॅशनल नंबर. बट कॅन यू फाइंड द आन्सर ऑफ फोर्थ सर्ड 16? तर चौथं मूळ काढता येतं का मुलांना? बघा इथे आपण फोर्थ सर्ड, इथे आपण 16च्या जागेवर काय लिहू शकतो? 2 × 2 × 2 × 2. याचे फॅक्टर्स जर पाडून घेतले आपण तर हे फॅक्टर्स येतात. आणि हे किती फॅक्टर्स आहेत बघा? 4 फॅक्टर. म्हणून 4 जणांचा एक ग्रुप करायचा आहे कारण फोर्थ सर्ड आहे. आपण वर्गमूळ असेल तेव्हा 2-2चा गट करतो, घनमूळ असेल तर 3-3चा गट करतो. मग हे चौथं मूळ आहे ना, म्हणून 4-4चा ग्रुप केला तर एकच ग्रुप तयार होतो आणि त्याचा आन्सर मिळतं आपल्याला 2. बघा 2चा चौथा घात ही 16 उत्तर येतं. आणि ही कशी संख्या आहे? इज अ रॅशनल नंबर. इज अ रॅशनल नंबर. पण आपल्याला पूर्ण उत्तर कसं पाहिजे? इररॅशनल नंबर पाहिजे. म्हणजे आपल्याला ही तिसरी अट इथे लागू झालेली नाही. देअरफॉर इट इज नॉट अ सर्ड. इट इज नॉट अ सर्ड. ओके. नेक्स्ट एक्झाम्पल, स्क्वेअर रूट ऑफ 22/7. स्क्वेअर रूट ऑफ 22/7. यू नो दॅट स्क्वेअर रूट म्हणजे तिथे स्क्वेअर, इथे रूटच्या मध्ये काही लिहिलं आहे का? नाही. म्हणजे तिथे काय समजायचं आहे?
2 समजायचे, कारण आपण स्क्वेअर रूट असा त्याचा उच्चार करतो, माहिती आहे की नाही. मग स्क्वेअर रूट लिहायचं. इथे 2 हा संख्या ही गृहीत असते, ही आपल्याला मांडावी लागत नाही. मग स्क्वेअर रूट म्हणजे 2 ही संख्या इथे 2 असल्यामुळे ती एकापेक्षा मोठी आहेच. 22/7 इज अ रॅशनल नंबर and we cannot find the answer of root 22/7. Therefore it is a irrational number and therefore it is a surd. आता ही सुद्धा surd आहे. Fifth root of 81. 5 is greater than 1. 81 is a rational number but we cannot find the answer of fifth root 81. 81चं 5वं मूळ आपल्याला काढता येत नाही आणि म्हणून ही कोणती संख्या झाली. इररॅशनल नंबर म्हणजे अपरिमेय संख्या झाली आणि म्हणून फिफ्थ रूट ऑफ 81 इट इज अ सर्ड. ओके. आता फिफ्थ रूट ऑफ 81 हे जसं आपण बघितलं, तसेच कोणत्याही प्रकारची संख्या जर तुम्हाला त्या ठिकाणी दिली तर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी अशाच प्रकारचा विचार करायचा आहे आणि मग तुम्हाला ओळखायचं आहे की ह्या संख्या सर्ड म्हणजेच कर्णी आहे किंवा नाही. नेक्स्ट टाईप ऑफ क्वेश्चन इज स्टेट द ऑर्डर ऑफ सर्ड. आणखीन कशा प्रकारचा प्रश्न यावर विचारला जाऊ शकतो तर कर्णीची कोटी सांगा. कोटी कोणती असते, जिथे एन लिहिलेला असतो ती त्या कर्णीची कोटी असते, हे तुम्ही आत्ताच बघितलेलं आहे. मग थर्ड सर्ड 7 इथे एनच्या जागेवर काय लिहिलंय बघा 3. या कर्णीच्या चिन्हाच्या बाहेर इथे या त्रिकोणाकृती आकारात जी संख्या लिहिली असेल ती कोटी असते. मग इथे काय आहे कोटी. ऑर्डर ऑफ सर्ड इज 3. इथे ऑर्डर बघा आता हा 5 कर्णीच्या चिन्हाच्या थोडा लांब लिहिलेला आहे, म्हणजे हा 5 हा मल्टिपल आहे, त्याचा गुणक आहे, सहगुणक आहे. पण कर्णीच्या चिन्हाच्या आत ह्या ठिकाणी काहीही लिहिलेलं नाही, म्हणजे तिथे काय समजायचं आहे आपण 2 समजायचं आहे. म्हणजे इथे ऑर्डर ऑफ सर्ड इज 2. इथे ऑर्डर किती आहे 4. इथे ऑर्डर किती आहे 2, कारण इथे काहीच लिहिलेलं नाही, म्हणजे ती ऑर्डर आपण 2 समजायची आहे. म्हणजे कर्णींच्या कोटी तुम्हाला बघितल्याबरोबर समजतात आणि कर्णींच्या कोटी तुम्हाला प्रश्न विचारला तर तुम्हाला लिहिता येतील. नेक्स्ट टॉपिक इज अ सिम्पलेस्ट फॉर्म ऑफ सर्ड. म्हणजेच कर्णीचे सोपे रूप किंवा सोप्या रूपातील कर्णी. मुलांनो यासाठी आपल्याला काही एक्झाम्पल्स बघायचे आहेत. सिम्पलेस्ट फॉर्म ऑफ सर्ड मीन्स व्हॉट. Consider the example square root of or surd 48. Square root of 48 or you can say that surd 48. Okay. कर्णित 48. मग इथे आपण जेव्हा तुम्हाला एखादी संख्या सिम्पलेस्ट फॉर्ममध्ये करायची असेल तेव्हा तुम्ही त्याचे फॅक्टर्स पाडायचे, किंवा जर तुम्हाला माहिती असेल की 48 हा कोणाचा मल्टिप्लिकेशन आहे की ज्यापैकी एक संख्या ही कंप्लीट स्क्वेअर आहे. One number should be a complete square and one is not. Then find the multiplication of such two numbers. You know that 16 into 3 is 48. Therefore write down instead of 48 16 into 3. Then separate the surds, means surd 16 into surd 3. Okay. Then write down the answer of surd 16 as 4 and surd 3 as it is. Then you get 4 into surd 3. This surd 3, in this surd, the radicand is 3, which is a small number, and hence this surd is called as a simplest form of surd. बघा कर्णीच्या चिन्हामध्ये मोठी संख्या होती 48, आता ती आपल्याला 3 पर्यंत आपण आणलेली आहे. मग जेव्हा कर्णीच्या चिन्हामध्ये 2, 3 अशा छोट्या संख्या असतात 2, 3, 5 या प्रकारात, तेव्हा तिला आपण सिम्पलेस्ट फॉर्म ऑफ सर्ड असं म्हणतो. ओके. नेक्स्ट एक्झाम्पल. फाइंड द सिम्पलेस्ट फॉर्म ऑफ सर्ड 98. यू नो दॅट सर्ड 98 मीन्स सर्ड 49 into 2. Here 49 is a complete square and 2 is not. Therefore find such number that the multiplication of the two number is 98, one of which is a complete square.
और राईट डाऊन द फॅक्टर्स. तुम्हाला जर हे सापडलं नाही तर तुम्ही काय करायचं आहे, 98चे उभे फॅक्टर्स पाडायचे आणि फॅक्टर्स मल्टिप्लिकेशनच्या रूपात लिहायचे आणि स्क्वेअर रूट असल्यामुळे 2-2चा गट करायचा आहे आणि त्याचा एक प्रतिनिधी आपण बाहेर घ्यायचा आहे. म्हणजे स्क्वेअर रूट ऑफ 49 इंटू स्क्वेअर रूट ऑफ 2. सेपरेट द सर्ड्स, देन राईट द आन्सर ऑफ square root of 49 as 7, then 7 surd 2. This is also a simplest form of surd 98. Okay. Next examples are surd 27. Then write down the multiplication of two numbers whose multiplication is 27 and one of which is a complete square. You know that square root of 27 can be written as square root or surd 9 into 3. 9 into 3. You know that square root of 9, you can separate this 9 square root of 9 and square root of 3. That is equal to 3. Square root of 9 is 3 and surd 3 as it is. Therefore, square root of 27 answer is 3 surd 3. This is the simplest form of this. Next one, square root of 250. 250 means what? 25 into 10. Okay. Then 25 into 10 means 25 is a complete square. Separate the square root 25 into square root of 10. That is equal to 5 surd 10. 5 surd 10 is the simplest form of surd 250. Next one, square root of 112. 112. You know that 112 is in the table of 16. That is 16 into 7 is 112. And then separate this square root 16, square root 7. बघा वर्गमूळ आपण वेगळे केले. 16चं वर्गमूळ 4 लिहिलं आणि वर्गमुळात 7 हा तसाच लिहिला. बघा अशा प्रकारे आपल्याला जी ही उत्तरं आलेली आहेत ही सोप्या रूपातल्या कर्णिस्थ संख्या या लहान लहान आलेल्या आहेत, दिलेल्या संख्यांपेक्षा लहान आल्या आहेत, म्हणून याला काय म्हणायचं, सिम्पलेस्ट फॉर्म ऑफ सर्ड. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला आजचा हा शिकवलेला भाग जर व्यवस्थित समजला असेल तर व्हिडिओ लाईक करा, विद्यार्थ्यांमध्ये शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, म्हणजे तुम्हाला पुढचे नोटिफिकेशन लगेच मिळतील. धन्यवाद.